पक्ष्यांचे आवाज जसं कोकिळा, चातक पक्षी, मोर, सुतार पक्षी आणि चिमण्यांचा चिवचिवाट असे निसर्गातील पक्ष्यांचा आवाज आपल्यासमोर सादर करत आहे फनीच्या माध्यमातून. कोकिळा चातक पक्षी जेव्हा शेतकरी पेरणी करतो, पाऊस जेव्हा येतो तेव्हा चातक पक्षी जेव्हा ओरडतो तेव्हा पेरणी चालू होते. चातक पक्षी येत आहे. पेरतेवा त्यानंतर येत आहे पोपट. त्यानंतर सुतार पक्षी. त्यानंतर मोर. त्यानंतर चिमण्यांचा चिवचिवाट जेव्हा सर्व चिमण्या एकत्र येतात. सर्व पक्षी जेव्हा एकत्र आनंद उत्सव महोत्सव करतो तर सर्व पक्षी एकत्र आल्यावर एक आनंद करतो.